Hello friends, welcome to my channel IctmGuru. IctmGuru चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. फ्रेंड्स, जर का तुम्ही सबस्क्राइब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राइब करा, लाल बटनला क्लिक करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनला अवश्य क्लिक करा. बेल आयकॉनला क्लिक केल्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील तुमच्या मोबाईलवर सर्वप्रथम. तर बघूया आजचा व्हिडिओ.
सबको एक बार में 2-3 आधी लहान साईड टाकून मग एकटी साईडला टाकायचं ते मोठा त्याला स्वस्त केलं नाही का तुम्ही आपल्याला बोलून घे आधी मोठी साईड टाकली का मध्ये
हो सर, काढला सर.